साध्या सोप्या रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झटपट स्वादिष्ट रेसिपीज. मध्ये आपले स्वागत करीत आहे. सहज मी आज फिरायला गेले होते बाजारामध्ये, तर मला हे बांगडे दिसले. बांगडे बघून मला मोह आवडेल ना, म्हणून मी माझ्या मुलांसाठी घरी घेऊन आले. त्याचं काहीतरी रस्सा बनवायचा, कालवण बनवेन त्या हिशोबाने. आता मी तुम्हाला ते कालवण बनवून दाखवणार आहे आमच्या मालवणी पद्धतीने. त्यासाठी लागणारे साहित्य हे बांगडे आहेत. हे बघा, हे बांगडे असे ताजे बांगडे, फ्रेश बांगडे असतात. ताजे बांगडे असे चमकणारे. ताजा बांगडा कसा ओळखायचा, तर हे जे आहे ना बघा, चमक आहे या बांगड्यांवर. हे बघा, असे चमकणारे बांगडे घ्यायचे, म्हणजे त्यांना ताजे बांगडे म्हणतात. आणि बांगडा कधी कुठचेही मासे घरी आणल्यानंतर त्यांना थोडं मीठ लावून ठेवायचं. वाटणासाठी लागणारे साहित्य ही काश्मीर बेडगी मिरची आहे. बेडगी मिरची, धने 15-20 बेडग्या मिरच्या मी घेतल्या आहेत आणि त्याच्यात धने टाकले 2 चमचे. कांदा, ओलं खोबरं, लसूण, 2-3 त्रिफळं, कोकम आणि फोडणीसाठी 10-15 कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेला कांदा. हे सगळं मिश्रण वाटपाचं साहित्य जे आहे ते आता आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. दाखवणार आहे. त्यासाठी लागणार हे वाटणाचं साहित्य: कांदा, एक मोठा कांदा घेतला आहे, 10-15 लसणीच्या पाकळ्या, 2 ते 3 त्रिफळ, 1 वाटी खोबरं. मी 5 बांगडे घेतले, त्या बांगड्यांच्या हिशोबाने 1 वाटी खोबरं आपल्याला पाहिजे. ओलं खोबरं, 1 वाटी ओलं खोबरं. ह्या बेडग्या मिरच्या, 15 बेडग्या मिरच्या मी घेतल्या आहेत आणि 2 चमचे धने, अख्खे धने. आपल्याला मिश्रण बारीक वाटायचे आहे. या वाटण्यात कोथिंबीर टाकायची नाही आहे, कारण कोथिंबीरच्या ऐवजी मी धने वापरलेले आहेत. बघा, आता या वाटणाचा रंग बघा. आम्ही आमच्या मालवणी भाषेत त्याला वाटप बोलतो. या वाटपाचा रंग बघा कसा लाल छान आला आहे. मी आता हे वाटप या भांड्यात काढून घेते. हे पाणी आपल्याला या भांड्यात, मिक्सरच्या भांड्यामधलं जे काही राहिलेलं वाटण आहे ते आपल्याला पाणी टाकून थोडं घ्यायचं. हे बघा, हे बांगडे मी आता असे धुवून घेतले. मी तुमका आता माझ्या थोड्या मालवणी भाषेत बोलून दाखवतलं आहे आणि फोडणी काही मी माझ्या मालवणी भाषेतच तुमका घालून दाखवतलं आहे. गॅसवर ठेवलं आहे. सर्वप्रथम गॅस पेटवलं आहे आणि हे टोप गॅसवर ठेवलं आहे. आणि टोप घेताना असंच पसरट घ्यायचो. यासाठी टोप पसरट घ्यायचो की त्यात मासे चांगले पसरले जातात, नाहीतर त्याचा काटवण जातं आतमध्ये. म्हणून आपण असं पसरट टोप घ्यायचो. थोडा तेल घालायचा. दहा 12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि अर्धो कांदो घालायचा बारीक चिरून. कांदो व्हाईट गुलाबीच्या रंगावर परतायचो.
काही कांदो वायच लाल जाय दिलो. वाटप केलं मग अशी मी तुमका दाखवले ना, ओला खोबरा, कांदो, त्रिफळा, लसूण. मिक्सरमध्ये आपण या मिक्सरचा भांडा त्याच्यात थोडासा वाटप होता तर धुवून घ्यायचा आणि ताव पाणी याच्यात टाकायचं. आपल्या आवडीनुसार आपल्या जसा या घट्ट पातळ वया असतात त्या हिशोबाने आपण पाणी टाकायचा. कोणाक घट्ट लागता, कोणाक पातळ लागता. आम्ही आपली मध्यम याच्या मध्यम साईजवर करतो. गॅस फास्ट करायचो. मीठ टाकायचा, चवीनुसार मीठ आपला. पाच सहा सोला टाकायची याच्यात. कोण कोकमा म्हणता, कोण सोला म्हणतात. आम्ही आपल्या गावच्या भाषेत सोला म्हणतात आता. आणि एक त्याका उकळी येली की मग त्याच्यामध्ये आपण हे बांगडे सोडायचे. आता त्याका उकळी येऊ देत 5-10 मिनिटात. एक त्याका उकळी येतली. बघा रंग कसं छान. मगाशी मी तुमका हळद सांगूक विसरलोय साहित्यात, पण मी आता तुमका हळद दाखवते. थोडी हळद टाकायची, जास्त नाही. आता गॅस वाईज स्लो करायचो. उकळी की त्या ते बांगडे असे सोडायचे. हलक्या हाताने सोडायचे. करायचं नाही. आणि एक उकळी येली की गॅस आपलो बंद करायचो. मस्तपैकी एक उकळी काढायची. आपल्याक वाटलं तर असे बारीक वाईज गॅस बारीक करायचो आणि असे कपड्याने वाईज आपली लंगडी माशाची अशी फिरवायची. आता आपली बांगड्याची कढी तयार झाली. बघा कसं मस्त रंग येलो. रंग बघता क्षणी आपल्या तोंडात पाणी सुटाक वया. आणि मस्तपैकी भाताबरोबर ही कढी खाऊक बसायचा पटापट. आमच्याकडे यावा खाऊ. दोन्ही पद्धतीतली बांगड्याची कढी तयार. तुमका जर हा व्हिडिओ माझा आवडला असाल तर तुम्ही या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.